सरकार, आधार दुरुस्ती, पॅन कार्ड, उद्योग आधार, गॅझेट आणि सरकारी नोकरी फॉर्म भरणा केंद्र, झेरॉक्स व इतर सेवा. प्रोप्रायटर अजित दळवी. आमचा पत्ता म्हापसेकर तिठा, पिंगुळी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 94 053 99 70 5 व 94 20 90 73 65 आणि 95 45 46 45 81. कणकवली तालुक्यातील स्ट्रीट लाईट जोडणी गेल्या महिन्याभरापासून बंद असल्याने आज भाजपा युवा मोर्चाच्या वतीने वीज वितरण कार्यालयास घेरावा घातला. अतिरिक्त कार्यकारी अभियंता गिरीश भगत, उपकार्यकारी अभियंता श्री बगडे यांच्याशी चर्चा केली असता कणकवली तालुकाच अंधारात का? जिल्ह्यातील सर्व तालुक्यात स्ट्रीट लाईट सुरू असताना कणकवलीसाठी दुजाभाव का? लाईट जोडणी सुरू करा, अन्यथा सोमवारी मोठ्या संख्येने येऊन कार्यालयास टाळे ठोकू असा इशारा आज उपस्थित मोर्चा पदाधिकाऱ्यांनी दिलाय. यावेळी संदीप मेस्त्री यांनी अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांच्याशी फोनवर चर्चा केली. पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून 48 तासांत स्ट्रीट लाईट सुरू करा अशी मागणी यावेळी केली. 15 वित्त आयोग मधून पैसे भरायचे असल्यास तोंडी नको, तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तसे ग्रामपंचायतला लेखी आदेश द्यावेत असे मिस्त्री यांनी यावेळी सांगितले. यावेळी युवा मोर्चा संघटक सरचिटणीस संदीप मिस्त्री, तालुकाध्यक्ष गणेश तळगावकर, संतोष पुजारी, संतोष मालंडकर, स्वप्नील चिंदरकर, बाबू राणे, बाबू घाडीगावकर, आनंद घाडी, परेश कांबळी, सुशांत राऊळ, नयन दळवी उपस्थित होते. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.